सण असो की समारंभ काहीतरी आपण गोड बनवत असतो, तर अशा वेळी बाहेरून काहीतरी विकत आणण्यापेक्षा आज आपण अगदी झटपट अशी बासुंदीची रेसिपी घरीच तयार करणार आहोत. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला जेमतेम 10 मिनिटच लागतात. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे दूध घातल्यानंतर आता आपण दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या स्टेजला तुम्ही बघू शकता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे एका दुसऱ्या बाउलमध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता या कस्टर्ड पावडरमध्ये आपण दुधातील 3 चमचे दूध घालून हे कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यातील सर्व गाठी फोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घालणार आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. तर काहीतरी सण किंवा काही गोड खावंसं वाटत असेल तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर साखर विरघळल्यानंतर यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडरचं दूध बनवून ठेवलेलं ते या स्टेजला घालायचं आहे आणि आता हे दूध आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कस्टर्ड पावडर आणि साखर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाची टेस्ट खूप छान लागते. आता हे देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बासुंदी तयार होण्यासाठी आपल्याला हे दूध 1/4 होईल एवढं आपल्याला दूध हे शिजवून घ्यायचं आहे. तेव्हाच बासुंदीची टेस्ट खूप छान लागते. तर 5 ते 6 मिनिट मी ही बासुंदी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर या स्टेजला तुम्ही बघू शकता दूध आपलं अर्ध तयार झालेलं आहे. म्हणजे या स्टेजला आपली बासुंदी तयार आहे. कारण आपण गॅस बंद करून ही बासुंदी थंड केल्यानंतर ही बासुंदी अजूनच घट्ट होणार आहे. तर या स्टेजला तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही बासुंदी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता काहीतरी गोड खावंसं वाटत असेल किंवा सण समारंभाला आज आपण अगदी झटपट अशी बासुंदीची रेसिपी बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.